हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सगळे? मी पूनम आणि आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आहे आमच्या ट्रिपचा तिसरा दिवस. स्टील आम्ही डालसमध्ये आहे. सकाळी ब्रेकफास्ट झाला आणि आता आम्ही लंच करायला चाललेलो आहोत. लंच करून आम्ही पुढच्या प्रवासाला निघू. तर या ट्रिपमध्ये 5-6 दिवसातलं मॉर्निंगचं रुटीन मी तुमच्यावर शेअर करते. तर आम्ही उठलेलो आहोत आणि खाली जाऊन ब्रेकफास्ट करणार आहे. आमचे काही फ्रेंड्ससुद्धा आहेत, ते सुद्धा आम्हाला एक एक जॉईन करतील. रोज आमचं असंच रुटीन असतं, उठतो, खाली ब्रेकफास्टला जातो आणि त्याच्यानंतर दिवसभराचा काय प्लॅन आहे ते एकत्र सगळे मिळून डिस्कस करतो. तर बाहेर गेल्यानंतर ना आम्ही हेवीच ब्रेकफास्ट करतो, कारण फिरता फिरता खूप वेळ होतो, जेवणाची वेळ इकडं तिकडं होऊन जाते. ब्रेकफास्ट जर हेवी असेल तर काही फरक पडत नाही. तर असा आम्ही इथं ब्रेकफास्ट घेतलेला आहे. सगळे फ्रेंड्ससुद्धा आलेले आहेत, ते सुद्धा ब्रेकफास्ट घेत आहेत. तर इथं आम्ही बसून एकत्र ब्रेकफास्ट करतो आहे. खूप मजा येते आहे प्रत्येक दिवशी. आमच्या सगळ्यांचा ब्रेकफास्ट झालेला आहे. आता आम्ही ब्रेकफास्ट करता करता असं ठरवलं आहे की आवरूयात आणि 1-1.5 तासानं लंचसाठी भेटूयात. आणि त्याच्यानंतर सॅन अँटोनियोला निघणार आहोत आम्ही सगळे. तर आम्ही सगळे ना एकत्रच राहिलो आहेत, म्हणजे जवळजवळ रूम घेतलेले आहेत. तर चला वर जातो, रेडी होतो आणि चेकआउट करूयात आणि पुढच्या प्रवासाला निघूयात. तर आम्ही रेडी झालेलो आहोत, आता खाली आलोय चेकआउट करण्यासाठी. तर आम्ही चेकआउट केलेला आहे. आमची कार आहे 3rd फ्लोअरला. पुन्हा आम्ही इलिव्हेटरमधून वर जाऊ आणि कार पार्किंग आहे तिथून आपली कार घेऊ. चला. तर असा आहे हा हॉटेलचा पार्किंग लॉट. इथं आम्ही 3rd फ्लोअरवर कार पार्क केली होती इथे. आणि 6 दिवसांसाठी आलो आहे आपण ट्रिपला. भरपूर आपलं सामान आहे, खूप साऱ्या बॅग्स आहेत. तर त्या गाडीच्या तिकीट भरून इथून आपण निघूयात. तर ओमकार मजा करतोय मध्ये मध्ये. तर चला आता आम्ही निघतोय, थोड्या वेळाने आपण एका रेस्टॉरंटमध्ये भेटूयात. तर हॉटेलमधून बाहेर पडलेलो आहोत आणि शेजारीच पेट्रोल पंप आहे, तिथून कारमध्ये पेट्रोल भरूयात. कारण आपल्याला ना लंचनंतर सॅन अँटोनियोला जायचं आहे. 5.5 तासाचा जवळपास ड्राईव्ह आहे. तर पेट्रोल भरून मग आपण लंचला पोहोचू. तर आता आम्ही लंचसाठी पोहोचलेलो आहोत सर्वना भवनमध्ये. इंडियन रेस्टॉरंट आहे आणि चला आत काय काय बघूया. ऑलरेडी माझे फ्रेंड्स आतमध्ये आलेले आहेत, बसलेत. तर चला, आम्हाला थोडासा वेळ झाला पेट्रोल भरून आल्यामुळं. चला आत जाऊयात. तर आज मला मी भारतात असल्यासारखं वाटतंय, कारण आजूबाजूला भरपूर भारतीय लोक दिसत आहेत. खूप सारे भारतीय रेस्टॉरंट आहे. अगदी या रेस्टॉरंटच्या बाहेर मस्त खाद्यपदार्थांचा घमघमाट सुटला आहे. तर ज्या गोष्टीसाठी आलो आहोत ती आपण करूयात, म्हणजे लंच. तर हे मेनू कार्ड आहे, खूप सारे ऑप्शन आहेत फूडचे. तर मी पटकन चेक करते आज काय काय खायचं आहे. मी कन्फ्यूज झाली आहे, काय खाऊ काय नको. तर चला मी बघते काय काय घ्यायचं. तर चला फूड ऑर्डर करते आणि मग भेटते. तर आम्ही फूडमध्ये ऑर्डर केलेलं आहे वेगवेगळ्या प्रकारचे डोसे, इडली सांबार आहे, मेदूवडा आहे, चपाती, कुर्मा, पुरी, बटाट्याची भाजी. मुलांना खूप आवडते. तर ज्यांना ज्यांना जे आवडते ते त्यांनी ऑर्डर केलेली आहे आणि आम्ही मस्त मजेत बसून जेवतोय. तर खास आम्ही डॅलसला फूड ट्राय करण्यासाठी आलो होतो 8 तास ड्राईव्ह करून. आणि सगळीजण मजेत फूड खात आहेत. मी तर एकदम फूड लवर आहे, त्यामुळे जेवणावर मस्त मी ताव मारलेला आहे. एकदा जेवण झालं की छान गरमागरम मसाला चहासुद्धा पिणार आहे, कारण बरेच दिवस सकाळ सकाळी उठल्यावर कॉफीच पितीय. तर आज चहासुद्धा पिऊ जेवणानंतर. तर आमचं लंच झालेलं आहे, खूप छान लंच होतं. आणि आम्हाला इथं पान दिसलं, तर खूप वर्ष आम्ही पान खाल्लेलं नव्हतं, तर म्हटलं पान घेऊयात. तर $2 एक पान आहे, तर मी 4 पानं घेते. तर अशा एका बॉक्समध्ये ते पान घालून देत आहेत आणि निवांत आम्ही कारमध्ये ही पान खाणार आहे. तर चला आपण इथून पुढं स्वीट डिश खायला जातोय. तर 5 मिनिटातच स्वीटचं शॉप येईल, तर तिथं जाऊन आपण स्वीट घेऊयात. चला तर मी तुम्हाला इथलं हे स्वीटचं शॉप दाखवते. आम्ही सुद्धा पहिल्यांदाच इथं स्वीटच्या शॉपमध्ये येतोय. तर आज जाऊयात. मस्त मोठं स्वीटचं शॉप आहे, म्हणजे स्वीट बरोबर आणखीन सुद्धा गोष्टी इथं मिळत आहेत, बसून सुद्धा खाता येतील.
आपण आता. ओ माय गॉड, किती वेगवेगळ्या प्रकारच्या व्हरायटी आहेत ना. त्यातल्या बऱ्याच स्वीटची नावं मला माहिती नाही आहेत. खूप साऱ्या व्हरायटी आहेत स्वीटमध्ये, तर मी एक बॉक्स बनवून घेईन, वेगवेगळे एक एकच स्वीट घेईन, म्हणजे ट्राय करता येईल, फ्लेवर वगैरे चेक करता येईल की कसे आहेत, आणि आवडली की मग तो बॉक्स घेता येईल. तर चला मी स्वीट घेते. तर आम्ही आमच्या आवडीप्रमाणे स्वीटचा बॉक्स बनवून घेतलेला आहे. प्रत्येक ह्याच्यातली एक एक स्वीट घेतलेला आहे ट्राय करण्यासाठी. आणि या बाजूला आहेत फरसान, चिवडा, वेगवेगळ्या प्रकारचे शेव वगैरे आहेत, बारीक मोठी भाकरवडी वगैरे पण दिसती आहे. भरपूर व्हरायटी आहे इथं. तर चला ह्यातल्यासुद्धा काही गोष्टी आम्ही घेतो. तर इथून आम्ही स्वीट घेतलेलं आहे. कालपासून आम्ही डॅलसमध्ये वेगवेगळे भारतीय पदार्थ ट्राय केलेले आहेत आणि खरंच खूप मजा आली खाताना. त्यासाठीच आम्ही डॅलसला आलो होतो. पाहण्यासारखं इतकं काही नव्हतं, पण फूड मात्र खूप छान होतं. तर आता आम्ही डॅलसमधून निघतो आहे, सॅन अँटोनिओला जातो आहे. जवळपास 5 तासांचा हा प्रवास आहे. मुलांबरोबर जाता जाता एक दोन ठिकाणी आम्ही थांबू आणि सॅन अँटोनिओला पोहोचू. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा भागात. तोपर्यंत धन्यवाद.